हॅलो फ्रेंड्स, आज आपण प्रिन्सेस कट कटोरी ब्लाउजचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहूयात. पेपर कटिंगसाठी आपलं माप आहे छाती 40, उंची 14 इंच. आता 40 छातीचं आपल्याला 1/4 करायचं आहे, म्हणजेच 10 इंच. आणि 10 इंचामध्ये 1.5 इंच शिवण्यासाठी म्हणून 11.5 इंच या मापावरती आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. 11.5 इंचावरती थोड्या थोड्या अंतरावरती आपण लाईन ड्रॉ करून घेऊया. अशा पद्धतीने आता या ठिकाणी ब्लाऊजची उंची जी आहे आपली ती 14 इंच आहे. ते 14 इंचामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. 15 इंचावरती आपल्याला या ठिकाणी एक मार्किंग करायची. या ठिकाणी पण 15 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि बॉक्स तयार करून घेऊ. बॅक साईडसाठी आपण बॉक्स तयार करून घेतला. आता गळा रुंदी 2.25 इंच, 2.25 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि पुढे 3.25 इंचावरती शोल्डर. गळ्यासाठी 6 इंचावरती आपण बॉक्स आखून घेऊया. बॅक साईडचा गळा आहे 10 इंच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 10.5 इंचावरती हा बॉक्स तयार केला आपण. एक इंचावरती गळ्याला आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने. आणि आता बॅक साईडचे आर्म होलचे माप आपल्याला घ्यायचे. वरच्या बाजूने 3 इंच आणि या ठिकाणाहून 1.5 इंचावरती मार्किंग करायची. गोल आकार द्यायचा. बॅक साईड आपली. आता आपण बॅक साईड कट करून घेऊया. आपण बॅक साईड तयार केली आहे. आता बॅक साईड वरून आपण फ्रंट साईड तयार करून घेऊया. आता फ्रंट साईड तयार करताना आपल्याला त्यामध्ये आणखी 1 इंच ॲड करायचे. या ठिकाणी 15 इंच आहेच. आणखी अर्धा ते 1.25 इंच ॲड केलं तरीही सफिशियंट असते. 15.16 इंचावरती या ठिकाणी मार्किंग करते. आणि आपण घडी 11.5 इंचाची घेतली होती. 11.5 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेते.
पट्टीने व्यवस्थित आखून घ्यायचे. या ठिकाणी फक्त मार्किंग करणार आहोत. आता फ्रंट साईडचा गळा आहे 6 इंच. आपण 6 इंचाचा बॉक्स तयार करून घेऊया. 1 इंचावरती आपण 1 किंवा 1.25 इंचावरती गळ्याला आकार देऊन घेऊ. आता ज्या ठिकाणी बटनची बाजू आहे त्या बाजूला आपण वरती 4 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आणि या सेंटरवरून देखील बटनच्या साईडने तर गळ्याच्या बाजूने आपण